गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सर्वजण. स्वागत आहे तुमचं पिकाचे वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरू करत आहोत नवीन एक ब्लॉग. गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा पिकाचे वर्ल्डला आणि सपोर्ट करा. चला तर मग आज आपण आळूची वडी बनवत आहोत गावाकडच्या पद्धतीने. बेसिकचे मसाले वापरून एकावर एक पाणी ठेवून 2-3 लेयरची आळूची वडी बनवत आहोत. तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. कसा वाटतो तोही मला सांगा नक्कीच. तर भेटू उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय बाय.